and namaste to all the RAPO fans, friends and listeners. मी तुमची होस्ट अनु आणि हे आपलं पॉडकास्ट RAPO टॉक्स इन मराठी आणि हा आपला ब्रँड न्यू एपिसोड हार्टब्रेक. काय झालं? सगळे एकदम शॉकमध्ये, स्पेशली टीनेजर्स, राईट? तुमच्या डोक्यात सगळ्यात पहिल्यांदा काय आले? हेच ना, गर्लफ्रेंड्स, बॉयफ्रेंड्स, लव्ह, देन हेट अँड देन हार्टब्रेक किंवा लव्ह फेल्युअर, ब्रेकअप. पण हार्टब्रेक फक्त लव्ह फेल्युअरमुळे नाही होत, खूप काही गोष्टींपासून होतं. छोट्यात छोट्या गोष्टींपासून मोठ्यात मोठ्या गोष्टींपर्यंत. लहान मुलांना त्यांच्या आवडीचं चॉकलेटचं न मिळणं असो किंवा आपल्या आवडीचं काम न झाल्यामुळे होणारं दुःख, हे सुद्धा एक हार्टब्रेकच आहे. आणि हां, मी आणि सगळे जे अजून रापो बॉयला भेटलेलं नाही आहेत, हे एक हार्टब्रेकच आहे, हो ना? कुणी कुणी आपले हात वर केलेत याच्यासाठी. मी तर माझे दोन्ही हात वर केलेत. खैर, सगळ्यांच्या आयुष्यात असा कोणता ना कोणता तरी एक्सपिरियन्स असणारच ना. रिलॅक्स, मला काही तुम्ही ते सांगायची अपेक्षा नाही आणि आपण यावाल्या हार्टब्रेकबद्दल नाही बोलणार आहे. तर बॉस, ज्या हार्टब्रेकबद्दल आपण बोलणार आहे त्याने आपल्या रॉकस्टार रापोच्या आयुष्याला एक वेगळंच वळण दिले आणि त्याच्या आयुष्याचा रस्ता रिडिफाईन केलाय. जी हां, आपण बोलते रापोच्या दुसऱ्या मूवीबद्दल, जगडम. येस, तेलुगूमध्ये जगडम आणि हिंदी डब्ड आहे डेंजरस खिलाडी रिटर्न्स. हा रे, रापोच्या सर्व मूवीज फक्त एका दुसरी सोडून हिंदी डब्ड आहेत. जगडम म्हणजे फाईट, व्हायलन्स. रामच्या कॅरेक्टरसाठी व्हायलन्स, फॅशन, इट्स अ अट्रॅक्शन. आणि त्यानंतर हा एक सत्यासाठीचा लढा. तुम्हा सर्वांना माहिती आहे की ही मूवी रापोची फेवरेट आहे, पण ह्या मूवीने एवढं काही कमर्शियल सक्सेस नाही मिळवलं. ही मूवी रापो आणि त्याच्या फॅन्ससाठी एक सक्सेसच आहे. इट वॉज क्रिटिकली अक्लेम्ड, अ कल्ट मूवी फॉर एव्हरीवन अँड फॉर तेलुगू सिनेमा. रापोने या कॅरेक्टरमधून सर्वांना चकित केले. का? खूप काही कारणं आहेत. रापो फक्त 18 वर्षांचा होता. त्याने या मूवीमध्ये 18व्या वर्षामध्येच पदार्पण केले. येस, आणि त्याच्या कॅरेक्टरचं नाव खूप क्यूट, क्रेझी आहे आणि ते पर्सनली माझं फेवरेट आहे. आणि फक्त माझंच नाही तर आय एम शुअर अनेकांचं ते फेवरेट आहे. श्रीनू क्यूट आहे ना? ऐकायला क्यूट, पण कॅरेक्टर हे एकदम मास, ढासू टाईपमध्ये लिहिलं होतं. खूप छान लिहिलं. आणि रापोने व्हायलन्सला ॲडिक्टेड असलेलं कॅरेक्टर प्ले केले. कसं त्याचं आयुष्य एक वेगळंच वळण घेतं त्याबद्दल ही मूवी आहे. या फिल्मची जी लीड ॲक्ट्रेस आहे ना, ईशा सहानी, हां तीच किलर लुक्सवाली, तिच्या कॅरेक्टरचं नाव आहे शुभलक्ष्मी. हे नाव ऐकल्यावर एकदम संस्कारी मुलगी समोर आली असेल, पण नाही, शुभलक्ष्मी एकदम वेगळी. नॉट ॲट ऑल अ टिपिकल संस्कारी गर्ल. रापो आणि ईशा यांची यामध्ये एकदम क्रॅकलिंग केमिस्ट्री आहे. त्यांचा रोमॅन्स इज वन ऑफ द USP. कशा पद्धतीने त्या दोघांची कॅरेक्टर्स लिहिले गेले आहेत त्याबद्दल रायटर आणि डिरेक्टर सुकुमार यांना सलाम. अरे ते 5 feet 8 inches शुभलक्ष्मी के पडी पोयारू, ते गाणं अजून सगळे क्रेझी आहे त्या गाण्यासाठी. आणि अजून एक व्हायलन्स इज फॅशन, हे गाणं तर अँथेम बनलं होतं. याचं म्युझिक पण अजून एक USP. आणि या मूवीला म्युझिक हे DSP यांनी दिलंय. हो, देवी श्री प्रसाद. ब्लॉकबस्टर मूवी पुष्पा या चित्रपटाला म्युझिक देणारे ब्लॉकबस्टर म्युझिक डिरेक्टर. जगडम मूवीचे म्युझिक डिरेक्टर हेच आहेत. अजून एक या मूवीमध्ये USP आहे, तो म्हणजे क्लायमॅक्स सीन. कांट बिलीव्ह की रापो 18 वर्षांचा होता. आणि हा सीन बघितल्यावर तर अजूनच विश्वास बसत नाही. त्याची मॅच्युरिटी आणि त्या कॅरेक्टरचं अंडरस्टँडिंग इज अनदर लेवल. कोणता सीन आहे? अरे, त्यासाठी पूर्ण मूवी बघायला लागणार ना. आता येऊया रापोच्या फेवरेट डिरेक्टर सुकुमार यांकडे. यांच्यासाठी सुद्धा ही मूवी स्पेशलपेक्षा खूप खूप स्पेशल आहे. या मूवीबद्दल ते नेहमी बोलत असतात. त्यांना आणि रापोला इंटरव्ह्यूजमध्ये नेहमी जगडम 2 बद्दल विचारले जाते. आज आपण सुद्धा जगडम 2 ची वाट बघतोय, बरोबर ना? ऑफकोर्स येस. तर तुम्हाला माहिती आहे का की सुकुमार सर यांना मूवीची ही आयडिया कशी मिळाली? ओके, मी सांगते ना. ॲक्च्युली सुकुमार सरांना लहानपणापासूनच भांडणं बघायला मजा यायची. तेव्हा त्यांचे मित्र उगाचच भांडत बसायचे आणि तेव्हा ते मजा बघत बसायचे आणि त्यांना कधीच आवडायचं नाही की कोणी येऊन ती भांडणं सोडवले तर.
तर इथूनच श्रीनूचा जन्म झाला आणि ज्याला पहिल्यापासूनच डॉन बनायचं होतं, गँगस्टर बनायचं होतं, दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हटलं तर लीडर बनायचं होतं. सुकुमार खूपच इम्प्रेस झाले राप्पोच्या प्रोफेशनलिझमबद्दल. वयाच्या 18व्या वर्षी तो ऑलरेडी एक मॅच्युअर्ड ॲक्टर होता. त्याला सुकुमार वंडर बॉय म्हणत. खरंच आपला राप्पो एकदम कमाल आहे ना. अरे आपण राप्पोलाच विचारूया ना की त्याचा एक्सपिरियन्स कसा होता. सो राम सर, हाऊ वॉज इट वर्किंग विथ सुकुमार सर? You know how it is when you're working with the Sukumar, it's like professional. He watches the frame and he's like, I'm seeing the cigarette separately. I'm like, yeah, it's a cigarette. Like, it's not part of your body. I'm like, part of my body. So I knew what he was getting into. And then eventually it shouldn't be like, oh, this is a man holding a cigarette. No, this is a man. He seems to be a smoker. If you're holding a cigarette, I shouldn't see the cigarette. I should just see you as a person. So that is the kind of detailing it went into. And I never smoked in my life before that, you know. Even though a couple of my friends did, but I never pulled me. And I kind of became like a chain smoker. Oh God. How did your parents reacted after they saw you smoking? As you said, you never smoked. My first cigarette was at home. You know, my dad bought my first cigarette packet. My brother was taking a video, and my mom was like, "Oh shit, what am I watching?" So, but I told her, I said one day before the last day of shoot, I'll probably quit and all that. And I did quit for that. Wow, that's really really brave, sir. म्हणतात ना की प्यार कोई खेल नाही. आता म्हणावं लागेल की ऍक्टिंग कोई खेल नाहीये. Characters like Shrinu drains you mentally. So Ram sir, how was the day, the special day when movie released? The audio was a huge hit. There was huge hype, unprecedented number of shows and this and that. Like, oh my god! And the film got released. I was sitting at home, and then interval. Every producer and director from the industry took my number. They were calling me like, interval. What kind of film have you made? This is a blockbuster. This, that. I'm like, oh my god! And then the film got over, and then I didn't get any calls. Like everyone called me after the interval. No one's calling me now. What's happening? You know, so and then slowly people were like, no, how can the hero fall on the villain's feet before the climax and all that? And I'm like, shit, what the hell is happening? You know, we made such. It was more like a heartbreak for me, wherein, you know, you're madly in love with the girl. You're very excited because you're like, oh my god, I love this girl, and my dad's going to love her because, you know, she's this. He loves that. My mom's going to love her because she's this. And I'm going to take her home now. And then you open the door, and they open the door, and then you're like, they're like, no. Like, but what's wrong? I thought you liked this. I thought, you know, I'm in love with her. How can you reject her, kind of a thing? But how did you deal with the failure at such young age? To be honest, I was very young then. No? I was 18 years old. And that's when I quit smoking also. No? So I was I was still a teenager. No? So it was like, I was angry at everyone. I was like, I'm not going to do films. And I refused to listen to a lot of scripts and all that. I'm like, I'm just not going to do films. I was angry, but I was trying to figure who am I angry on. I'm just angry. I don't know why. You know, I'm angry, I'm upset, I'm confused. Like, you know, how can they not like that film? You know, that kind of a thing. That took me a year, and that's when I was like, okay, I just want to do something fun. And that's when a film from one of my uncle's films, Nuna Kanachau, I was watching it on TV. I was like, maybe I should do something lighter, you know, something fun and all that. And that's when I did Ready. After a year, I took a break and then I did Ready. आणि आता सगळ्यांना समजलं असेल की एपिसोडचं नाव हार्टब्रेकच का आहे. रामने स्वतःच्या मूवीला हार्टब्रेक म्हणून डिस्क्राईब केले. ही मूवी त्यावेळेस बॉक्स ऑफिसवर काही खास नाही करू शकली, मग तिने आपल्या सर्वांच्या हार्टवर एक इम्प्रेशन पाडले आणि राप्पोचं फॅन्डम यामुळेच इन्क्रीज झाले आणि राम सर यांना सुद्धा पटलंय. बरोबर ना सर? Yeah. So Jagadam, but my first film was a blockbuster. My third film, Ready, was a blockbuster. Maska was a decent hit. But every person I met, they used to talk about my flop film, Jagadam. You know, I've done 4 films. The other 3 films are huge hits. And this film, this didn't work, but, you know, it worked for me by the end of the day. So Suku and I, even today, we are like, you know, maybe it didn't work for the producer, but it really did work for us. And the producer is a very good friend of mine, and he's super proud. Super proud. Oh, yes. आपण आता या मूवीमधल्या बाकीच्या कॅरेक्टर्सकडे येऊया. ॲक्टर धनराज हा एक कॉमेडियन आहे आणि त्याने या मूवीमध्ये नामपल्ली सत्ती हे कॅरेक्टर साकारलं आहे. यांच्याबद्दल आणि राप्पोबद्दल एक अमेझिंग गोष्ट सांगते. ऐकणार ना सगळे? ऑफकोर्स मला माहिती आहे की उत्तर येसच असणार. तर असं आहे की धनराज सरांची वाईफ जेव्हा प्रेग्नंट होती
तेव्हा ते जरा आर्थिक समस्यांना सामोरे जात होते. रापो आणि सुकुमार यांनी त्याला सपोर्ट केला, फिनान्शियली आणि इमोशनली सुद्धा. धनराज सरांना ते एवढं भावलं की जेव्हा त्यांना मुलगा झाला तेव्हा त्याने त्यांच्या मुलाचं नाव माहिती आहे काय ठेवलं? सुखराम. सुकुमारचा सुख आणि रामचं राम. येस, हा कृतज्ञता दर्शवण्याचा खूप छान मार्ग होता. यार, रापोची ही परोपकाराची भावना हेच कारण की आपण रापोचा खूप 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 आदर करतो. ओके, तर मी म्हणल्याप्रमाणे की या मूवीच्या कास्ट आणि क्रूला मूवीचा अभिमान आहेच, पण काही असे बाकीचे आहेत की त्यांना खूप वाईट वाटलं. रिअली का? कारण का त्यांना इलेव्हेशनची आणि मूवीची आयडिया आली नाही यासाठी. जी हां, मी बोलते द डिरेक्टर ऑफ RRR, द SS राजामौली सर. राजामौली सर म्हणाले की इलेव्हेशन सीन इज मोर दॅन इनफ. म्हणजे बाकीची मूवी बघता हा सीन त्या सर्वांवरती भारी आहे. आणि खरी गोष्ट तर अशी की हा इलेव्हेशन सीन मूवीचा बेस्ट आणि USP आहे. हा सीन सर्वांच्या आवडीचा आणि रिफ्रेश करणारा आहे, ज्यांनी बघितलंय त्यांच्यासाठी, राईट? तर आता मी सगळ्यांचा फेवरेट डायलॉग म्हणते. నాకు ఈ పొజిషన్ అంటే ఇష్టం, ఇప్పుడు ముందు ఉండే వాడి लीडर, नाउ आई एम द लीडर. अब हिंदी. ये पोजीशन मुझे पसंद है, हमेशा आगे रहेगा लीडर, नाउ आई एम द लीडर. सो गाईज, आजचा प्रवास आपण इथेच थांबवूया आणि भेटूया पुढच्या एपिसोडला. टिल देन, स्टे एक्साइटेड, स्टे ट्यून and just be ready guys. Bye bye.